घे यूट्यूब चॅनल शेलचुरा। एक कोरोनाची सर्वात महत्त्वाची तुम्हाला मी माहिती देत आहो, ती स्वतःच तुम्ही बघायची आणि स्वतः चेक करायची। जर कोरोनाला जर तुम्ही 40 सेकंद जर तुम्ही श्वास रोखवला तर तुम्हाला कोरोनाची शिकायत नाही असं समजून घ्या। कारण कोरोनाच्या 5 दिवस पहिले 3 शिकायत येतात। एक तर सुकेखाजी, तापमानात वाढ आणि श्वासोच्छ्वासास अडचण। तर जर तुम्ही 40 सेकंद जर श्वास रोखून धरला तर तुम्हाला त्याची शिकायत कळेल। समजा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 म्हणजे तुम्ही कोरोनाची शिकायत नाही। कारण कोरोना झाला म्हणजे 5 दिवस पहिले या मोठ्या अडचणी आणि ह्या जर अडचणीला तोंड दिलं तर तुम्हाला कोरोनाची शिकायत समजेल। सुकी खाशी येणे, तसेच तापमानात शरीरातील तापमानात वाढ होणे आणि दुसरी म्हणजे आपल्याला जे श्वास अडचण येणे, ह्या शिकायती 5 दिवस पहिले जाणवतात। तर कोरोनाचा हेल्पलाईन नंबर जर समजा कोणाला असं वाटत असेल तर ते त्याचा हेल्पलाईन त्याचा मोबाईल नंबर आहे 23 46 95 36। यावर फोन करावा आणि आपली शिकायत लवकरात लवकर दाखल करावी, हीच नम्र विनंती। जय महाराष्ट्र, जय